आयसीसी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत गुरुवारी भारतीय क्रिकेट संघ वेस्ट इंडिज विरुद्ध साखळी सामन्यात लढणार आहे. भारताने आतापर्यंत खेळलेल्या 5 सामन्यात 4 विजय संपादन केले तर 1 सामना पावसामुळे रद्द करावा लागला आहे. यंदा या विश्वचषक स्पर्धेत उपांत्य फेरीतील पात्रता निश्चित करण्यासाठी भारताला 1 विजय पुरेसा ठरणार आहे आणि विंडीज विरुद्ध या लढतीतच ते यावर शिक्कामोर्तब करतील अशी तमाम चाहत्यांची अपेक्षा असेल. रोहित शर्मा यापूर्वी अफगाणिस्तान विरुद्ध स्वस्तात बाद झाला होता, पण येथे मँचेस्टर मध्ये तो पुन्हा एकदा मुसंडी मारून वर येईल अशी अपेक्षा असणार आहे. यापूर्वी याच मैदानावर पाकिस्तान विरुद्ध लढत झाली, त्यावेळी भारताने दणकेबाज एकतर्फी विजय संपादन केला तर रोहितने 140 धावांची शानदार खेळी साकारली होती. धोनीला फलंदाजीत सूर सापडणे येथे महत्वाचे असेल. स्पर्धेत विंडीजने बरीच निराशा केली आहे, पण त्यांचा संघ केव्हाही उसळून वर येण्याची क्षमता राखून आहे, त्यामुळे आज क्रिकेट चाहत्यांच्या नजरा ओल्ड ट्रॅफोर्डवर असतील. आयसीसी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत पुन्हा एकदा आपण आलोय मॅचेस्टरच्या ओल्ड ट्रॅफोर्ड ग्राउंडवर. हेच मैदान आहे जिथं आपण पाकिस्तानच्या चारी मुंडा जीत केलं होतं एका साखळी सामन्यामध्ये, आणि उद्या याच मैदानावर आपला विंडीजचा सामना होत आहे. या सामन्यामध्ये आता उद्या महत्वाचं सगळ्यात म्हणजे दोन गोष्टी असणार आहेत. एक तरी रोहित शर्मा तिथं पाकिस्तान विरुद्ध त्याने इथंच 140 धावांची भारदार खेळी साकारली होती आणि आपल्याला पुन्हा एकदा तीच अपेक्षा असणार आहे. आणि दुसरं धोनी म्हणजे अफगाणिस्तान विरुद्ध 52 चेंडू खेळावे काढले आणि त्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये 28 रन केले होते. त्याला फॉर्म मिळणं अतिशय महत्त्वाचं आहे. यष्टीरक्षणात त्याचा हात धरणारा दुसरा यष्टीरक्षक आपल्याकडे नाही आहे. त्याचं मार्गदर्शन कप्तानीमध्ये अतिशय महत्त्वाचं ठरतं आणि तीच जोड आता आपल्याला मधल्या लाईनअपमध्ये धोनीकडून इथं अपेक्षित असणार आहे. उद्या एक रंगतदार सामना खेळायला मिळेल आणि आपण इथं जिंकून आपली उपांत्य फेरीतील आपलं स्थान आपण भक्कम करू ही सर्व चाहत्यांना आज अपेक्षा असणार आहे. तरुण भारत सोशल मीडियासाठी विवेक कुलकर्णी, ओल्ड ट्रॅफर्ड, मँचेस्टर. सबस्क्राइब करा तरुण भारत डेली बेलगम न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.